तुमच्या आणखी एका नवीन व्लॉग मध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो। आता आज आहे जागतिक योगा डे म्हणजेच योगा दिवस। तर आपण या वर्ल्ड योगा डे साठी छान असे योगासनं तुमच्यासोबत शेअर करणार आहोत। तुम्हाला तर माहिती आहे मला योगासनं करायला किती आवडतं आणि आज मला सोबत योगासनं करायला असणार आहे तुमचा लाडका श्री। तर बघूया कसं काय करतोय। त्याला म्हटलेलं बाळा माझं मी जाऊन योगा करून येते, तर म्हटलं मला पण यायचंय, मी पण आज करणार आहे, बघू कसं काय करतोय ते। तर चला जास्त बडबड न करता लगेच आपण योगाला सुरुवात करूया। बघा एवढंच सांगेन की शारीरिक आणि मानसिक दोन्हीही संतुलन ठेवायचं असेल तर योगा अतिशय रामबाण आहे आणि आपल्या हिंदू कल्चरमध्ये याचा इतका मोठा गाडा अभ्यास आहे। पण काय म्हणतात दुर्दैवाने लोक त्याचा फायदा घेत नाहीत किंवा ते आयुष्यात उतरवत नाहीत आणि मग बरेचसे हेल्थ प्रॉब्लेम असतील किंवा तुमचे जे काही मानसिक आजार असतील तर त्यांना घर बसल्या आमंत्रण देतात। तर आपल्या हातातच जर या सगळ्याचं सोल्युशन असेल तर मग काय हरकत आहे ना। म्हणून चला या नोटवरच आपण सुरुवात करूया आजच्या योगाला। सो लेट्स गेट स्टार्टेड। तर आता आपण करणार आहोत काय रे श्री? ते कशासाठी असतं बरं? आपले शरीराचे हाड वगैरे असे हलावे। तर आपलं जे शरीर आहे ना ते योगासनासाठी एक्झरसाइजसाठी प्रिपेअर होण्यासाठी वॉर्म अप केला जातो। जर तुम्ही स्टेबल म्हणजे जसे उठलाय आणि डिरेक्टली जर योगासनं किंवा एक्झरसाइज करायला घेतली तर त्याचा धोका होऊ शकतो। त्यामुळे शरीर अगोदर एक विशिष्ट टेम्परेचरवर यायला हवं, त्यासाठी अगोदर वॉर्म अप। चलो श्री लेट्स गेट स्टार्टेड। आणि मग जागेतच पळायचं, तू जसं पळतोस तसं नाही पळायचं। ए बघ असं फक्त पाय उचलायचे, हात असेच ठेवायचे। स्टेप आहे का ना? हा स्टेप 2 नीट व्यवस्थित वाकायचं नाही, व असं उभं। आता क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज। शोल्डरचे हात ठेवायचे, सर्कल बनवायचं, सर्कल दोन्ही हाताचं सर्कल। हे बघ इकडे बघ, क्लॉकवाईज 10 टाइम्स अँटी क्लॉकवाईज। तर त्यानंतर वॉर्मअपची पुढची स्टेप। तर घे दोन पायामध्ये असं उभं राहा, नाही असं हा, थोडंसं डिस्टन्स ठेव। आता हे करा, असं करा, इकडे तिकडे हात, तो हात तिकडे, यस। वरचा हात ताट ठेवायचा, हा हात वरती स्ट्रेट, इकडे लक्ष दे। बघ इकडे बघ, हात कसा आहे माझा, इकडे बघ श्री, इकडे वरती रे। 1 2 3 काय कर बघायचं। कधीही व्यायाम सुरू करण्या अगोदर किंवा योगासनाच्या अगोदर हे जे प्रत्येक वॉर्मअपची स्टेप आहे ती 10 वेळा तरी रिपीट करायची। इकडे बघ, जागेतून हलायचं नाही आणि तोंड पण हलवायचं नाही, फक्त कंबर हलवायची। आता लेफ्ट इकडे क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज। पायात डिस्टन्स ठेव, असं डिस्टन्स ठेव थोडं। इकडे बघ श्री, शोल्डर न उचल। सगळ्या ज्या स्टेप आहेत त्या तुमच्या पूर्ण शरीरातल्या प्रत्येक पेशीला, प्रत्येक अवयवाला व्यायामासाठी प्रिपेअर करतात, तयार करतात, जागृत करतात। त्यामुळे हे करणं अतिशय गरजेचं आहे। त्या पाया पुढे मागे, पुढे मागे, पुढे मागे, पुढे मागे। आता हा आपलं वॉर्मअप बऱ्यापैकी झालेलं आहे आणि आता त्यानंतर अंथरूण करते मी, कारण की सगळ्यात पहिलं योगासनं करताना आपल्याला करायचं असतं ते म्हणजे ओमकार गुंजन। ओमकार केल्याने आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशी आणि तुमचं मनसुद्धा तयार होतं योगासनासाठी। सो पहिल्यांदा ओमकार गुंजन, त्यासाठी बसायचं आहे पद्मासनामध्ये। श्रीला ते जमत नव्हतं पण मी त्याला दाखवलं, शक्य झालं तर बस म्हटलं, नाही तर असंच आपण ओमकार घेऊया।
up your palms, put on your eyes and slowly hands down. Feeling calm. ताट बस. इतर आसनांच्या तुलनेत वृक्षासन थोडंसं अवघड वाटतं. त्याचं कारण असं की एका पायावरती तुम्हाला बॅलन्स करावं लागतं आणि तुमचे दोन्ही हात आकाशाच्या दिशेने वरती जोडावे लागतात. हा वाव छान. आणखी करा, आणखी करून दाखवा. या आसनामुळे तुमची एकाग्रता प्रचंड वाढते आणि कुठलंही आसन जर पहिल्यांदा करत असाल तर एकच वेळा करा आणि सरावानंतर मग 2 ते 3 वेळा तुम्ही करू शकता. आत्ता मी करत आहे, तुम्ही पाहू शकता, ते म्हणजे नटराज आसन. एक पाय पुढे घे. एक पाय राईट घे. त्यानंतर असं. आता हात वरती घ्यायचे. हात असे इकडे बघ. आता हे स्टेप घेतली ना, हात असे असे असे. एक पाय पुढे. हा पाय असा आडवा. हे आहे वीरभद्रासन. या आसनामुळे तुमचे जे पायाचे स्नायू आहेत म्हणजे पिंढऱ्या आणि मांड्याचे स्नायू ते ताणले जातात आणि त्यामुळे तिथे जे एक्स्ट्राचे फॅट्स आहेत ते सुद्धा घटतात. सोबतच एकदम मजबूती येते. जर तुम्ही याचा सराव कायम करत असाल तर पाय एकदम मजबूत होतात. त्यानंतर आपण करतोय नटराज आसन. यामध्ये सुद्धा एक पाय जो आहे त्याच्यावरतीच संतुलन करून एक पाय तुम्ही एका हाताने होल्ड करता आणि दुसरा हात पुढच्या दिशेने खेचता, जसं की नटराजाची पोज आहे तशाप्रमाणे. त्यामुळे काय होतं बघा, एकतर तुमचं कॉन्सन्ट्रेशन पण जास्त दृढ होतं, सोबत तुम्हाला संतुलन करता येतं आणि पायाचे जे स्नायू आहेत ते सुद्धा ताणले जातात. आणि आता आपण करतोय पादहस्तासन. म्हणजे बघा, तुमचे जे हात आहेत त्याच्या अंगठ्यानी पायाच्या अंगठ्याला आपण टच करतो, परंतु जे वाकतो आपण, बेंड डाऊन होतो, त्यावेळी तुमच्या मिचक्या ज्या असतात तर त्या एकदम ताठ ठेवायला हव्या. जर त्या झुकल्या तर मग या कुठल्याही प्रकाराचा उपयोग होत नाही आणि तुमची जी पाठ आहे किंवा कंबर आहे तर तिथले स्नायू इथे खेचले जातात. आता बघ, इकडे बघ, पाय लांबव, दोन्ही पाय लांबव. एक हात मागे गेला, डावा हात मागे. डावा कोणता आहे तुला? हा हात, हा पाय इकडे घेतला, बरोबर. आणि या हाताने हा गुडघा तुझा शोध. वक्रासन जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर करत असाल तर तुमचा हात, पाय, मान आणि पोट अशा 4 अवयवांना बळकटी येते. कारण की बघा, पूर्ण स्ट्रेच 4ही पार्टवरती पडतोय तुम्ही जर लक्षपूर्वक पाहत असाल तर. बरोबर, इथं धरायचं आणि हा जो हात आहे इथे मागे घ्यायचा आणि हा हात आता छान पैकी हे बघ, ते असं केलंस ना, तिकडे बघ. असं ते गोळ्याचा माती. हे आसन डोक्यासाठी खूप कारगर आहे. कारण की बघा, सगळा ब्लड फ्लो जो आहे तो केसांच्या किंवा डोक्याच्या दिशेने होतो. ज्यांचे हेअरफॉल होतं त्यांच्यासाठी सुद्धा हे आसन खूप रामबाण आहे. जसं शीर्षासन आपण करतो अगदी तशाच पद्धतीनं तुम्ही हे आसन सुद्धा हेअरफॉलसाठी करू शकता. आता सर्कल सर्कल, फास्ट नाही, एकदम सायलेंटली गोल. कोपरा टेकला पाहिजे, दोन्ही कोपरे एकमेकाला. हे बघ, हे दोन कसे टेकतात, इथं इथं असे गोल. हा, गोल. शाबास. आता त्यानंतर उलट सर्कल. हा, शाबास. येते की क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. किती वेळा करायचं? 10 टाइम्स, प्रत्येक 10 टाइम्स.
त्यामुळे काय होतंय हाताचा व्यायाम. माझा हा हात दुखतोय तरी पण मी करते. श्री काय मला श्री काय त्याला शिकवायला लागले, करतोय पण करतोय. वेगवेगळे असे बनवून मला पण हसवायला लागलाय. चला आता पुढचं कुठलं माहिती का, अतिशय सोपं हे पण आहे. क्लोज युअर आईज, राईट हँड. आसन करताना वज्रासनात बसायचं आणि मागच्या बाजूला पाठीच्या दिशेने उजवा हात डाव्या हातामध्ये होल्ड करायचा. याला कोणतं आसन म्हणतात ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ताट बसेल ना, होऊ दे, प्रयत्न कर, पहिल्यांदाच येत नाही, प्रयत्न करायचा रणू. शाबास. आलं बघ श्री. आले छान आलं. व्हेरी गुड व्हेरी गुड. थोडा 2 मिनिट दम खा. हा मस्त बाळा. नंतर उष्ट्रासन. याच्यामध्ये आपल्याला वज्रासनात बसून गुडघ्यावरती यायचं आणि गुडघ्यावर आल्यानंतर डाव्या हाताने डाव्या पायाचा घोटा, उजव्या हाताने उजव्या पायाचा घोटा होल्ड करायचा आणि मान खालच्या दिशेने झुकवायची, जेणेकरून मान, पोट आणि मांड्याचे जे स्नायू आहेत ते खेचले जातात आणि त्यांना बळकटी येते. तुम्ही पाहू शकताय कसं करायचं ते. तुझ्या आवडीचं आसन व्याघ्र आसन. तुझं बघून करू मी, करू. यानंतर आपण करणार आहोत स्लिपिंग आसनाच, जे झोपून करायचे असणार ती. तर आत्ता पाहू शकता तुम्ही दोन्ही हात मी पायाच्या खाली घातलेले आहेत आणि हळूवारपणे दोन्ही पाय सोबत उचलायचे आहेत, एकदम हिसक्याने उचलायचे नाहीत आणि काटकोनात ते आपल्याला होल्ड करायचे आहेत शक्य होतं तोपर्यंत. तुम्ही पाहू शकताय भरपूर प्रमाणात ब्लड सर्क्युलेशन होतं, पोटावरती स्ट्रेस येतो आणि पायावरती सुद्धा ताण येतो आणि त्यानंतर हळूवारपणे ते खाली सोडायचे. त्यानंतर आपण करतोय अर्ध हलासन. यामध्ये एक पाय उचलायचा आहे, सुरुवातीला 30 डिग्री, त्यानंतर 60 आणि त्यानंतर 90, म्हणजेच काटकोनात पाय घ्यायचा आणि हलासारखा दिसतो बघा हा आकार, त्यामुळे याला अर्ध हलासन म्हणतात. आणि पूर्वस्थितीत तसंच यायचं आहे स्टेप बाय स्टेप. एकदम जोरात पाय डिरेक्टली 90 काटकोनात आणायचा नाही, हळूवारपणे या सगळ्या स्टेप आपल्याला फॉलो करायच्या आहेत. शक्य होतं तेवढा वेळच होल्ड करायचं. पहिल्यांदा आसन करत असाल तर एक वेळाच ट्राय करा, सरावाने हळूहळू तुम्ही 2 वेळा 3 वेळा करू शकता. तर आता अर्धपवन मुक्तासन. यामध्ये तुम्ही तुमचा एक पाय, म्हणजे सपोज डावा पाय घेतला तर तो तुमच्या चेहऱ्याच्या दिशेने खेचायचा आहे, गुडघ्याला पकडायचे दोन्ही हातांनी आणि श्वास रोखून धरायचा आहे जेवढा वेळ शक्य आहे तोपर्यंत. काउंटसुद्धा करू शकता 1 2 असं करून 10 वेळा, सुरुवातीला 5 असं करून हळूहळू तुम्ही स्टॅमिना वाढवू शकता. त्यानंतर दुसरा पाय आणि लगेच पाय असा जोरात सोडून द्यायचा नाही, हळूवारपणे तो तुम्हाला श्वास होल्ड केल्यानंतर परत श्वास सोडताना हळूवारपणे खालच्या दिशेने न्यायचा आणि हळूच तो सोडायचा. एकदम हिसक्याने जर सोडलात तर त्याच्यामुळे पण बरेच साईड इफेक्ट होऊ शकतात. त्यानंतर सायकलिंग, म्हणजेच आपण जसं सायकल चालवतो तर तसंच झोपून सायकल चालवायचे. हात अजिबात मध्ये इन्वॉल्व करायचे नाही आहेत, फक्त तुमच्या पायाची जी एक्स्ट्राची फॅट्स चरबी असते ती घटवण्यासाठी सायकलिंग रामबाण आहे. बऱ्यापैकी तुमच्या पोटाची सुद्धा चरबी याच्याने घटते. हात खाली ठेव आणि गोल गोल बनव पायाचं, टायर सारखं, सायकल सारखं. सायकल पायडल मारतोय असं. तू दररोज केलाच दुखत नाही तू. श्री 2 पायामध्ये अंतर ठेवायचं आणि पाय लेफ्ट साईडला आणि हे बॉडी राईट साईड. परत हे लेफ्ट साईड, हेड आणि पाय राईट साईड. यानंतर आपल्याला करायचं आहे धनुरासन. तर हनुवटी जी आहे ती जमिनीवर टेकवायची आणि आपले जे दोन्ही हात आहेत ते हनुवटीच्या जवळ आणायचे. त्यानंतर एक पाय अलगदपणे आपल्याला मागच्या दिशेने खेचायचा आहे आणि एका हाताने तो पाय होल्ड करायचा आहे. त्यानंतर दुसरा पाय आणि दोन्ही हाताने दोन्ही पाय वरच्या दिशेने खेचायचे, जसं की धनुष्य आपण जेव्हा खेचतो बाण लावल्यानंतर अगदी त्याप्रमाणे. आणि जे डोकं आहे ते आकाशाच्या दिशेने वरच्या बाजूला खेचायचे. पूर्ण शरीर धनुष्य बाणाच्या आकाराचं होतं. सुरुवातीला तेवढं जास्त होल्ड करणं नाही होत आणि शक्य होतं आहे जितका वेळ तुम्ही होल्ड करू शकता तितका वेळच ते करा आणि हळूहळू सरावाने मग
1-2 अटेम्प्ट वाढवू शकता. त्यानंतर शवासनाच्या स्थितीत थोडासा आराम करायचा आहे आणि आता श्रीचं चाललं आहे की मला पुन्हा एकदा नटराज आसन करायचं आहे म्हणून. सो त्याला शिकवण्यासाठी हे पुन्हा एकदा मी करून दाखवते, कारण सुरुवातीला एकदा केलं होतं पण त्याचा हट्ट की मला करायचंच आहे म्हणून तो बघा प्रॅक्टिस करतोय. प्रयत्न तर करतोय ना तो. पहिलं काय करायचं बाळा? असं हा. आणखी इथं असं. व्हेरी गुड. तुला जे आसन येतं ते करून दाखव. शबा शबा आलं की आलं आलं आलं. खूप छान. आयडियली सगळी आसनं झाल्यानंतर आपल्याला प्राणायामला सुरुवात करायची असते आणि त्या अगोदर एकदा ओंकार गुंजन घेऊन त्यानंतर मग कपालभाती, भ्रमरी, त्यानंतर अलोम विलोम हे केलं तर ते जास्त फायदेशीर ठरतं. तर आता मी कपालभाती करते. कपालभाती करताना तुम्हाला तुमची छाती किंवा इतर शरीर अजिबात हलू द्यायचं नाही आहे. जस्ट तुम्ही जो श्वास घेताय त्याच्यावरती फोकस करायचा आहे आणि तोच आत बाहेर झाला पाहिजे, म्हणजे पोटाचा कपालभाती झाल्यानंतर अनुलोम विलोम यामध्ये एका नाकाने श्वास घ्यायचा, एक नाकपुडी बंद करायची आणि एका नाकपुडीने श्वास सोडायचा. इकडे बघ, हे 2 कानाने असं हे करायचे. कानाचे हे असतात ना हे पडदे, ते असे झाकायचे. हे आहेत ना 2 बोट ते कपाळावरती आणि खालचे 3 बोट इकडे बघ डोळ्यावरती आणि हे फोरहेडवरती. Rub your palms, put on your eyes and slowly hands down. तर श्री, कसं वाटलं तुला योगा करून? छान. छान वाटलं? मज्जा आली? श्रीने खूप धमाल केलेली आहे, मला अक्षरशः दमवलेलं आहे. तरी पण पाहून तरी तो हळूहळू शिकेल यासाठी मी त्याला आज सोबत आणलेलं. आणि कसं असतं बघा, चुकामधूनच आपण शिकत असतो आणि त्याचा प्रयत्न आहे शिकण्याचा, त्यामुळं मला पण बरं वाटलं. थोडंसं काही चुकीचं केलं असेल तर माफी असावी. उद्देश एवढाच होता की न्यू जनरेशनला सुद्धा हे सगळं आपण पास ऑन करावं, कारण थोडंसं तो गमती जमती करतो तर त्याचा वेगळा अर्थ कृपया काढला जाऊ नये. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा जागतिक योगा दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा हा व्लॉग किंवा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हेल्पफुल वाटला का? जर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटतात तुम्हाला लवकरच नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. सगळंच करायचं.